नमस्कार मंडळी, आज मी घेऊन आले आहे हळदी सोहळ्यासाठी सुंदर मोठे आणि पारंपरिक मराठी उखाणे. लग्नाच्या या खास क्षणांसाठी हे उखाणे एकदम परफेक्ट आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटचे उखाणे खूपच खास आहेत. हळदीच्या रंगाने उजळली अंगणीची वाट, हळदीच्या रंगाने उजळली अंगणीची वाट, सुगंध दरवळला फुलांच्या गंधात, सुगंध दरवळला फुलांच्या गंधात. आनंदाने भरला हा मंगल क्षण खास, रावांचे नाव घेते माझ्या आयुष्याचा श्वास. हळद कुंकवाने सजली ही सुंदर वेल, हळद कुंकवाने सजली ही सुंदर वेल, देवाच्या कृपेने उजळला आयुष्याचा खेळ, सुखदुःखात साथ देणारा माझा सखा खास, रावांचे नाव घेते प्रेमाने दूर श्वास. पिवळ्या हळदीने उजळले माझे रूप, सोन्यासारखा दिसतो आजचा हा स्वरूप, देवाच्या साक्षीने जुळला आमचा धागा खास, रावांचे नाव घेते आनंदाचा सहवास. हळदीच्या कार्यक्रमात गाजतो आनंदाचा गजर, नातेवाईकांनी भरला प्रेमाचा सागर, हास्य विनोदात रंगला हा सोहळा खास, हास्य विनोदात रंगला हा सोहळा खास, रावांचे नाव घेते माझ्या जीवनाचा श्वास. फुलांच्या सजावटीत दरवळला सुगंध भारी, हळदीच्या रंगात न्याहली मी आज सारी, देवाच्या आशीर्वादाने मिळाला सखा खास, रावांचे नाव घेते मनापासून खास. हळदीच्या रंगात रंगली आज ही काया, सोन्यासारखी उजळली माझी माया, 7 जन्माची ही गाठ जुळली खास, 7 जन्माची ही गाठ जुळली खास, रावांचे नाव घेते प्रेमाचा श्वास. पिवळ्या रंगाने सजली आजची ही सकाळ, पिवळ्या रंगाने सजली आजची ही सकाळ, आनंदाने भरला प्रत्येक क्षण खास, देवाच्या कृपेने मिळाला जीवनसाथी सुंदर, रावांचे नाव घेते माझा प्रियकर. हळदीच्या सुगंधाने भरली ही हवा, आनंदाच्या क्षणांनी सजला हा सोहळा नवा, सुखाच्या वाटेवर चालतोय नवा प्रवास, सुखाच्या वाटेवर चालतोय नवा प्रवास, रावांचे नाव घेते माझ्या जीवनाचा श्वास. हळदीच्या रंगात न्याहली आज ही वधू, सोन्यासारखी चमकते तिची ही छबी सुंदर, देवाच्या आशीर्वादाने जुळा हा साज, रावांचे नाव घेते आनंदी आज. हळदीच्या कार्यक्रमात हास्याची बरसात, फुलांच्या सुगंधाने सजली ही प्रत्येक वाट, जीवनाच्या नव्या प्रवासाची झाली सुरुवात, रावांचे नाव घेते प्रेमाने प्रत्येक क्षणात. तुम्हाला हे हळदी स्पेशल उखाणे कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचा आवडता उखाणा कोणता आहे ते पण लिहा. अशा सुंदर मराठी उखाण्यांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.